रवींद्र वाळवी आई रे, नाव आहे माझं, टॅक्सी चालक आहे मी, माझी गाडी आहे टॅक्सी तुमच्या का, रस्त्याला खड्डे एवढे तर विचारतात होय नाही, टोल आकारणी जेवढी करतात त्याच्यासारखा रस्ता नाही आहे काय, तर ॲक्च्युली हे होत नाही आहे, टायर फुटतात, ते एक एक खड्डे दोन दोन तीन तीन टायर फुटतात गाड्यांचे, कुठला खड्डा वाचावा हा विचार पडतो काय, त्याच्यामुळं थोडस हे आपलं वाडीवारा काय, वाडीवारा गोंदा टोल नाका घोटीचा इगतपुरी बायपास त्याच्यानंतर कसारात कसारात चैत सगळं असं रस्ता फुटेल. नाव आर के खंबाई, मी राहणार सुरगाणा तालुक्यातील बारे गावचे रहिवासी आहे. माझ्या सुरगाणा ते नाशिक येण्यासाठी माझं सतत येणं जाणं असतंय. रस्त्याची इतकी परिस्थिती बिकट आहे की खड्डे खुड्डे बहुत पडलेले आहेत. ते आपले सुरगाणा वणी दिंडोरी नाशिक ते याला दोन तास लागायचे, तर आता ते तीन ते साडेतीन तास लागतात. मेरा नाम हरजीत सिंग, हम लोग टैक्सी चलाते हैं मुंबई से लेके नासिक, और रास्ते में इतनी परेशानी है, खड्डे की वजह से ट्रैफिक जाम रहता है आजकल, उसके वजह से पैसेंजर भी कम आ रहे हैं, खड्डे की वजह से गाड़ी को नुकसान इतने हो रहे हैं, कभी टायर फट जाते हैं, कभी डिस्क बेंड हो जाते हैं, और पूरे रस्ते में खड्डे, ऐसा नहीं कि एक या दो जगह ऐसा कुछ पर्टिकुलर जगह हो, पूरे रस्ते भर खड्डे ही खड्डे आज की तारीख में, और गवर्नमेंट इसके बारे में कुछ देख नहीं रही. खड्डे वो भरते भी है तो उसमें मिट्टी डाल के पत्थर डालते हैं, और पत्थर जो डालते हैं उसमें और गाड़ी का नुकसान हो रहा है, क्योंकि वो मिट्टी निकल जाती है और पत्थर जो है वो टायर को मार देते हैं, और टोल बिना मतलब वो टोल ले रहे हैं, टोल भरते तो भी उतना उतनी सुविधा नहीं होती, 140 रुपया टोल का जाता है, लेकिन वो उसके हिसाब से उनका रोड नहीं, और पूरे बॉम्बे से लेकर नासिक तक खड्डे ही है, रोड कम है खड्डे ज्यादा. माझं नाव प्रदीप निंबातांबे, वाहतूक कळवण सीबीएसए डायरेक्ट कळवण चालतो आम्ही. मला सांगा तिकडे वाहतूक आणि तिकडच्या रस्त्याची परिस्थिती नेमकी आता कशी आहे? पुरे खड्डे पडलेले रस्त्याला, गाडी खडाम खडाम करम चालते पुरे. अच्छा, अरे गाडीचं काय मग, गाडी तर तुमची महिन्यावर काम आहे, महिन्यावर कामाला आहे, टायर गेले गाडीचे, पाटे तुटणं हे ते असं मशीन काम थोडस होतच चालतंय. याच्यावर तिकडचं काय जे प्रशासन काही कोणी कामं चालू वगैरे केले नाही का? काहीच काहीच नाही केलेलं आहे, फक्त खड्डे मध्ये माती टाकतात ते लगेच उपटून जातात, ते खड्डे काही राहिलेले नाही खड्ड्यांमध्ये. पण पावसाळ्याच्या अगोदर चांगले होते की आता पावसाळ्या तसंच होतं, थोडंफार खड्डे होते ते पावसाळ्यात पण खड्डे बुजवले ना. हो, पावसाळ्यात पण खड्डे बुजले पण त्याचे खराब पण झाले परत ते. आता अच्छा, म्हणजे आता आहे तीच परिस्थिती, जी आहे तीच परिस्थिती आतापर्यंत त्याची चालू आहे गाड्या. अच्छा, फक्त चालू आहे गाड्या म्हणून चालवतोय आम्ही, कारण की आमच्या गाड्या थकीत आहे. अच्छा, आम्हाला भरणंय हप्ते भरणंय म्हणून आम्ही गाड्या चालवतोय, असं पर्याय नाही आम्हाला, दुसरा मार्ग नाही ना आम्हाला, गाड्या चालवण्याचा दुसरा पर्याय नाही आम्हाला.